वेलकम टू दीप्स किचन. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. थँक्यू. आज आपण मेथांबा करणार आहोत. तर चला आपण साहित्य बघूया. इथे मी एक मोठी कैरी सोलून तिच्या व्यवस्थित फोडी करून घेतल्या आहेत. मग नंतर मोहरी, जिरं, हिंग, मेथी, मीठ, लाल तिखट, हळद आणि गूळ. तर चला आपण सुरुवात करूया. तेल तापल्यानंतर मोहरी ॲड करायची. मोहरी व्यवस्थित तडतडली की जिरं, मग नंतर हिंग आणि मग नंतर मेथी ॲड करायची आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मस्त असा खमंग वास सुटतो. मग नंतर हळद, पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आणि मग नंतर आपण या कैऱ्या ॲड करणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग नंतर लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती तिखट पाहिजे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. त्यानंतर आपण साधारण 5 मिनिटं वाफ काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय कैरीला पाणी सुटलंय. व्यवस्थित मिक्स करायचं एकदा आणि मग नंतर आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. आता आपण कैरी मौसूद होईपर्यंत व्यवस्थित शिजून घेणार आहोत. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता जर खाली करपत असेल तर. आता आपण गूळ ॲड करूया. गुळाचं प्रमाण पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि आपण गूळ मेल्ट होईपर्यंत ह्याला कुक करणार आहोत. हे तुम्ही बघू शकताय आपला गूळ व्यवस्थित वितळला आहे. तर आता हा लिक्विडी दिसला तरी जसा जसा गार होतो तसा तसा मेथांबाला दाटसरपणा येतो. मेथांबा चवीला थोडासा गोड, आंबट, तिखट असा लागतो आणि कैरी सीझनमध्ये आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. थँक्यू व्हेरी मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ.